शुभ सकाळ, मी सुधा। तर या ठिकाणी सकाळची वेळ आहे आणि मी बनवते वांग्याची भाजी। तर एक पळी जे आपलं तेलाच्या कॅटलीमध्ये जी पळी असते त्या पळीनं एक पळी तेल टाकलं, त्यात जिरे मोहरी तळली आणि हे वाटणं आहे लसूण, कोथिंबीर, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं। आणि ते तेलामध्ये परतल्यानंतर त्यात टाकलेली आहे हळद आणि आपला जो सोलापुरी मसाला असतो घरी बनवलेला तो आणि धने पावडर। तर छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आणि आता हा मसाला जळू नये यासाठी आपण थोडंसं पाणी टाकूया। आता या ठिकाणी मसाला किती कोरडा बनला आणि आपली भाजी शिजल्यानंतर भरपूर असं तेल येतं आणि इथं टाकलेलं आहे मी मसाल्यातच चवीपुरतं मीठ। तर आता थोडंसं पाणी टाकून छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। त्यात आपण आता लगेच आपण चिरून घेतलेले वांगे, तर हे बिनकाट्याचे जांभळे वांगे आहेत। तर अगदी 5 ते 6 मिनटामध्ये हे भाजी शिजते। जर तुम्हाला पातळ रस्सा पाहिजे असेल तर पातळही करू शकता। तर इथं मी थोडासा पातळ आणि थोडासा घट्ट अशा पद्धतीचा ठेवला आहे। तर मस्त असे आपली वांगे शिजत आहेत। तर शिजल्यानंतर इतकी सुंदर अशी भाजी झाली होती, खूप छान। तर याला मीठ वांगंही म्हटलं तरीही चालतं। तर बघा आपलं वांगं तयार आहे, किती छान अशी ग्रेव्ही पण झाली आहे आणि चवीला पण खूप छान झालेलं होतं। घरात सगळ्यांना खूप आवडलं, भाकरी, बाजरीच्या भाकरी आणि भातासोबत सगळ्यांनी खूप आवडीनं खाल्लेलं आहे। नमस्कार, मी सुधा। तर आता वाजलेले आहेत 12:15 आणि आम्ही चाललो आहे कोरोना टेस्ट करायला, कारण आत्ताच 7 ते 8 मिनटापूर्वी समजलं की 12:30 वाजता कोरोना सेंटर बंद होतं, म्हणजे चेक करायचं। तर त्यासाठी आणि हे गेलेत राधा दिदीला आणायला। तर आम्ही 4 जण जाणार आहे कोरोना टेस्ट करायला अर्जंट, अगदी 15 मिनटात। तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत, काय बोलणार पिलू तू? तर आम्ही आवरून रोडला आलो आहे, तर इकडून पाठीमागून आपली आता गाडी येणार आहे आणि आपण इकडं इकडं जाणार आहे। तर कोरोना सेंटरवर आपण पोचलेलो आहे। तर पहा, तर ते गेटच्या बाहेरच आपलं टेस्टिंग करतायत। तर आम्ही तिघाचं केलं, समर्थचं नाही केलं। तर दीदी म्हणते नाकात काडी खूप लांबपर्यंत घातलेली होती। या ठिकाणी चाललेली आहे आमची खूप अशी मोठी तयारी। तर हे मी जे आपलं जेवणासाठी लागतं ते तर हे आहेत बाजरीच्या भाकरी, तुम्ही पाहू शकताय चुलीवर बनवलेल्या। तर खाली मी पांढरा कपडा, त्यावरती पेपर आणि वर बाजरीच्या भाकरी। तर 12 लोक आहे आम्ही घरचे 4 आणि आमच्यासोबत असणारे असे टोटल 12 माणसाचा ग्रुप आहे आमचा। तर ते 12 माणसाचा विचार करूनच असा भरपूर सारा स्वयंपाक घेतलेला आहे। तर बाहेर आपल्याकडलं म्हणजे महाराष्ट्रीयन जेवण भेटत नाही आणि आपली सोलापूर म्हणल्यावर सोलापूर फेमस बाजरीची भाकरी आणि शेंगदाणा चटणी तर आलीच। तर इथं भरपूर सारे आम्ही बाजरीच्या भाकरी बनवून घेतलेले आहेत। तर 4-5 दिवस आरामात आपलं जेवण पुरू शकतं, म्हणजे पुरलं पाहिजे ह्या विचाराने भरपूर सारा असं स्वयंपाक जो टिकल 3-4 दिवस अशा पद्धतीचा घेतलेला आहे। तर ही बाजरीच्या भाकरी झाली आपल्या पांढऱ्या कपड्यामध्ये बांधून घेतलेल्या। तर ह्या ठेवते मी बाजूला। तर आता आपण बनणार आहे शेंगदाण्याच्या पोळ्या, म्हणजे कोंदीच्या भाकरी जी म्हणतो आपण। तर काही भागात कोंदीच्या भाकरी म्हणतात, काही भागात तीळ शेंगदाण्याची पोळी म्हणतात। तर तेच तीळ शेंगदाण्याची पोळी आहे। तर एक पेपर घेऊन त्याचे मी 2 भाग करून एक खाली आणि एक वरती असं ठेवते, म्हणजे कपड्यामधून आपल्या भाकरी असो किंवा पोळ्या त्याला हवा लागून कडक होईने ह्यासाठी।
तर हे आपले आल्या शेंगाच्या पोळ्या। तर हे आपण आपण आरामात 4-5 दिवस खाऊ शकतो आणि हे राहतात पण खराब होत नाहीत। तर व्यवस्थित करून गार करून परतच मी पॅकिंग करते। तर सकाळी आपल्याला लवकर 4 उठून आवरायचं आहे आणि निघायचं आहे। तर त्यासाठी आता वाजलेले आहेत 3:30 आणि आम्ही करतोय या ठिकाणी पॅकिंग। तर सगळ्याची जेवणं झाली, सगळे झोपली। तर मग आता सगळं जेवणं सगळ्याबरोबर केली, भांडी तर धुवून घेतली, परत मग आम्ही करतोय पॅकिंग, कारण सकाळी आपल्याला लवकर उठून जायचं आहे। तर बाजरीच्या भाकरी आणि शेंगाच्या पोळ्या तर पॅकिंग झाली। आता नंबर आहे चिवड्याचा। तर ही यूज अँड थ्रोचे मी प्लेट घेतलेले आहेत। तर पहिलं पण असंच बाहेर कुठं चाललं की मी तशाच पद्धतीनं घेते यूज अँड थ्रोचे। आणि आपण आता हा चिवडा तर छान असा गार झालेला आहे। मगच आपण आता कॅरीबॅगमध्ये भरणार आहे। कॅरीबॅगमध्ये का, तर तो मऊ पडतो, त्यामुळं कॅरीबॅगमध्ये चांगला छान असा कुरकुरीत राहील, त्यासाठी मी कॅरीबॅगमध्ये भरते। दीदीनेही भरपूर मदत केलेली आहे मला प्रत्येक कामामध्ये। आणि आपल्यासोबत बाहेर म्हणजे फिरायला जाण्यासाठी दीदी पण आहे। मी समर्थ, समर्थचे पप्पा आणि दीदी असं आम्ही घरून 4 आहोत। आणि आमचेच वस्तीवरले बाकीचे आहेत, असे टोटल आम्ही 12 आहोत। तर या ठिकाणी आपला चिवडा झालेला आहे। तर हा 1 किलोचा चिवडा आहे, तुम्ही पाहू शकता। तर दीदी म्हणत होती या ठिकाणी की चिवडा भरपूर म्हणजे जास्त झाला काकी, पण चिवडा असा ना पहिल्या 1-2 दिवसातच संपून जातो। या ठिकाणी आहेत हे आपले कळीचे लाडू। यात आहे सोलापूर फेमस शेंगदाणा चटणी। तर ते दाखवत होते की मी दीदीला, त्यात मी चमचा आतमध्ये खाऊन ठेवलेला आहे, थोडंसं वरती टोप दिसते ते मी तिला दाखवत होते। हे आहेत आपले लाटे वडे, म्हणजे मसाला वडी म्हणतात ते बेसन पिठाची। तर कॅरीबॅगमधली हवा काढली आणि तर अशा पद्धतीनं हे झालं आपलं लाटे वडीचं तयार। आणि हे आहे तुकडा मिरचू, सोलापूर फेमस जे बाजरीच्या भाकरीसोबत खाल्लं जातं ते तुकडा मिरचू। तर ह्यामध्ये चमचा राहिला असं मी तिला सांगत होती, पण जे शेंगाच्या चटणीमधलं आहे त्याच चमच्यानं हे पण घ्यायचं असं ठरवलं। आणि थोडीशी चकली होती, ती चकली। तर आता बॅगमध्ये हे सगळं व्यवस्थित बसवणं हे थोडं जरा बसणार नाही असं वाटत होतं, कारण चिवडा घातल्यानंतरच अर्धी बॅग संपून गेली। तर त्यामुळेच आम्ही दोघी पण इथं हसत होतो। आपण ते जातेवेळेस एवढं चाललेलं आहे, पण त्यावेळेस पूर्ण असं बॅग रिकामी होणार आहे ही जेवणाची। पण आपण जे काही शॉपिंग करू ती ह्या बॅगमध्ये ठेवू ह्या विचाराने घेतली, तर ती त्यामध्ये बसत नाही। तर सगळं जेवण एका बॅगमध्ये बसत नव्हतं, मग त्यामुळं तिला दीदीला म्हटलं की आतमधले आपल्या दुसऱ्या पण बॅग आण, त्यात थोडं थोडं टाकूया। तर या ठिकाणी मला चटणीच्या डब्याचं थोडंसं टोपन लूज वाटत होतं, तर तेच मी 2 काढून म्हणजे बसवून बघितलं, कारण बॅगमध्ये ठेवल्यानंतर निघू नये यासाठी। तर हे आपली आहे कपड्याची बॅग, यामध्ये आम्ही 14 कपडे घातलेले आहेत। आणि एकामध्ये चार्जर, परत सगळं मेकअपचं साहित्य, आणि ही आहे म्हणजे लहान मुलांना आपण बेबी बॅग म्हणतो ती आहे। तर ती समर्थची आहे, ते लागणार आहे म्हणून काढले, म्हणजे समर्थेसाठी नाही, पण आमच्या आता सोबत 2 छोटे बाळ आहेत, तर त्या छोट्या बाळांसाठी मी घेतलेली आहे ते। तर समर्थ जेव्हा छोटा होता तेव्हा समर्थसाठी घेतलेली होती ती बॅग। तर आता या बॅगमध्ये आपण जेवणाच्या लाडू काढलेले आहेत कळीचे, आणि तिथं शेंगा चटणी आणि तुकडा मिरचूची भरणी ठेवली, कारण ह्याच्यामध्ये महत्त्वाचं साहित्य आहे आणि त्यातलं तेल निघू शकतं त्यासाठी। आणि परत हे प्लेटाही दिल्या।
अशा पद्धतीने आपली झालेली आहे आता पॅकिंग। तर हे 3-4 वर्षापासून बेडमध्ये ठेवलेलं म्हणजे टाकून ठेवलेलं होतं, तर ती बॅग आता गरज पडली म्हणून काढली बाहेर। तर त्याचं थोडंसं बघते मी कसं होतं ते व्यवस्थित करून घेते। तर पहिल्या वेळेस आम्ही जेव्हा गेलेलं समर्थाला घेऊन तेव्हा ह्याच बॅगमध्ये आम्ही त्याला लटकवून नेलेलं, म्हणजे आपणाला जेव्हा पायऱ्या चढतेवेळेस खूप सोपं जातं ह्याच्यामध्ये आपल्या बाळाला म्हणजे असं एकदम पोटाला किंवा पाठीवरती आपण घेऊ शकतो। तर खूप छान आहे आणि त्यावेळेस मी हे 2018 ऑनलाईन मागवलं होतं, त्यावेळेस आम्हाला जायचं होतं बाहेर त्यामुळे। तर तेव्हापासून आत्तापर्यंत खूप छान असं आहे आणि भरपूर वेळा मी याचा वापर केलेला आहे। तो खूप छान असं प्रवासामध्ये माझा तरी अनुभव आहे। तर इथं आपली तयारी झालेली आहे, तर जेवणाचंही घातलं, कपडेही झाले, आता फक्त राहिलं आहे स्वेटर। तर स्वेटरही आपण आता सगळे एकत्र करून ठेवूया जेणेकरून सकाळी आपली काही वस्तू विसरणार नाही त्यासाठी। आणि इथे हे दीदीला सांगत होते, दीदी विचारत होती की ही बॅग कशाला, ते सांगत होती मी दीदीला। आणि बॅगची ही आपली पूर्ण तयारी झालेली आहे। तर माणसं चार आणि बॅगा 3 असं झालेलं आहे आमचं। किती जरी कमी घेतलं तरी 1-2 बॅगा तर होतातच ओझे। अशा पद्धतीनं झालेली आहे आमची तयारी। घरून तर निघायला निघतोय पण आता किती दिवसाचं आमचा दौरा आहे हे तिथं गेल्यानंतरच आमचं ठरेल, पण 4-5 दिवस तर फिक्स आहेत। तर हे 14 आमचे 4 स्वेटर या ठिकाणी। तर मी एक अंगामध्ये घातलेला आहे आणि हे 3 झाले। तर अशा पद्धतीने आपली झालेली आहे पूर्वतयारी। तर या ठिकाणी आता फक्त यामध्ये राहिलंय माझं सकाळी ब्रश टूथब्रश घालायचा, कारण पेस्ट वगैरे सगळं घेतलेलं आहे नवीन, पण ब्रश आणि समर्थ आणि त्याच्या पप्पाचे पण आहेत सगळे। तर अशा पद्धतीनं आपली तयारीचा व्हिडिओ पूर्ण झाला।